विस्तारणारी एकांकिका मेमरी. मेमरी. काम करायची वेळ झाली. पण पण का कोण जाणे, आज काहीच करायचं मन होत नाही. तसं काही घडलंच नाही ना आज. एरवी काही ना काही घडतच असतं ह्या खुळ्याच्या जीवनात. पण आज काय, काहीच नाही. म्हणजे घडलं तसं खूप काही, पण चित्र काढण्यासारखं काहीच नाही. एव्हरी आर्टिस्ट हॅज हिज डे. दर दिवशी चित्र येईलच असं नाही. पण एक गोष्ट खरी सांगू का तुम्हाला, मला ना चित्र काढल्याशिवाय झोपच लागत नाही. खूप विचित्र वाटतं मनाला. नुसती घालमेल होते मेंदूची. तहान लागून सुद्धा पाणी न मिळावं तशी अवस्था होते माझी चित्र नसताना. कारण कारण ही चित्रेच तर माझ्या ह्या एकट्या अधुऱ्या आयुष्यात थोडा काही रंग भरतात. पण आज काय झालंय कोण जाणे. हातच होत नाही काहीतरी काढायला. असं वाटतंय जणू कोणीतरी माझे हात बांधून ठेवलेत. आधी कसं व्हायचं माहितीये का, आनंद झाला चित्र काढ, दुःखी झालो तरीही चित्र काढ, प्रेमात पडलो तेव्हा चित्र तर आलंच, आणि चुका घडल्या तेव्हाही चित्र घडलं त्या चुकांसारखंच. पण आज काय झालं की संपलंय आता सगळं. हा कोरा कॅनव्हास कोराच राहणार आहे का? नाही, असं होऊच शकत नाही. काहीतरी काढलंच पाहिजे, काहीतरी केलंच पाहिजे, काहीतरी काढलंच पाहिजे. का होतंय असं? का होतंय असं? एवढ्यातच गेला का रे निराश होऊन? कोण? ओळखला नाहीस? अरे कोण आहे तिकडे? डोळ्यासमोर आहे ना. डोळ्यासमोर आलो तर घाबरून नाही ना जाणार? बाईचा आवाज? कोण असेल? कोण असेल काय, जरा पाठीमागे वळून बघ म्हणजे कळेल.
घाबरलास? हो नाही नाही म्हणजे विश्वासात बसत नाहीये माझा. विश्वास कसा बसेल? आजपर्यंत कुणावर तरी विश्वास ठेवलास का रे तू? ए घाबरवू नका ना माझ्या सोन्याला. सोन्या, तूच म्हणाला होतास ना तुला एकटं एकटं वाटतं म्हणून आलो आम्ही. पण तुम्ही तर पोर्ट्रेट्स, मग जिवंत कसे? अरे वेड्या, तूच एकदा म्हणाला होतास ना तुझ्या चित्रात तू जान टाकतोस, तर मेरी जान झालो आम्ही जिवंत. हो पण ते तर मी असंच म्हणालो होतो. जान म्हणजे काय अशी जान होय? व्हॉटेवर तेव्हा तू काय म्हणाला होतास व त्याचा अर्थ काय होता याच्यावर चर्चा करण्यास काही रत नाही. आता मी सध्या तुझ्या समोर असे उभे आहोत हे सत्य आहे. तुम्हाला एक सांगू का, हा माणूस ना एक नंबरचा खोटारडा. आत्ताच तर म्हणाला आपल्याला एकटं एकटं वाटतं म्हणून, आणि जेव्हा आम्ही याचा एकटेपणा दूर करण्यासाठी इथे आलो तर याला परवाच नाही. अरे माझं म्हणणं तसं नव्हतंच. मी फक्त थोडा भारावून गेलो एवढंच. तुला वाईट वाटलं असेल तर सॉरी. तुम्हाला हर्ट करण्याचा हेतू नव्हता माझा. आणि अरे तुम्ही असे उभे का? या बसा ना, या बसा. तू आम्हाला तयार करताना बसवलं होतं का? उभं केलं ना, आता बसणार कसे आम्ही? सोन्या, ए तू मला परत परत सोन्या सोन्याचं का म्हणतेस? का रे, आठवणी आल्या हो का? नाही तसं नाही, पण बरं तुला वाईट वाटत असेल तर नाही म्हणत मी. सोन्या, नाही म्हणता म्हणता म्हणालीस की ग तू? तुमची आलतू फालतू बकबक बंद. वैताग सगळा. अरे तू परत परत वैतागतोस कशाला? तू जसं बनवलेस ना मेरी जाना मला, तशीच आम्ही वागणार. तो त्याचा नाही तुझा दोष आहे. काय माझा? आणि तो कसा काय? म्हणजे आता बघ, थांब थांब, मीच सांगतो. मित्रा, तुला आठवत आहे का तू मला कधी बनवलंस ते? तसं क्लिअरली आठवत नाही. हा पण मला वाटतं मी तुला कॉलेजच्या आधीच्या दिवसात बनवलं असेल, कारण तेव्हा माझी कला एवढी पण तरबेज झाली नव्हती. पण तुझा मूड मात्र मस्त असायचा. तेव्हाच तुला पंख फुटले होते. नवीन मित्र, नवीन जागा, नवीन जग, अरे सगळं काही नवीन. व त्या नव्याला तुला सेलिब्रेट करायचं होतं. मग ते जुनं झाल्यावर त्याला काळं फासायचं. काय काय म्हणालास? ए, मी बोलतोय ना, मध्येच विलंब नको आणूस. मग बोल ना, तुला कुणी अडवलंय? आता हे बघ, उगाच चिडू नकोस. मी चिडतोय? मी चिडतोय? बरं आहेस ना तू? मी बराच आहे, तूच तुझं मध्ये मध्ये नाक ए, खुपसतोय. ए, ए, ते मध्ये मध्ये नाक खुपसायला मी काय पोरकट नाही तुझ्यासारखा. अनुभव आहे मला. ओहो, माहित आहे तुझा अनुभव. ए! अरे काय चाललंय? अरे भांडताय काय असे? तुम्ही जिवंत का असे भांडायला झालात? अरे वेळ लागले का तुम्हाला? आधीच एकटेपणा, वरून तुमचा हा त्रास. ए नकारी त्रास देऊ माझ्या सोन्याला. बघा ना किती कंटाळलाय तो. अगं हे तुला सांगितलं ना नको म्हणूस मला सोन्या. मेरी जान, रागावलास? थांब, मीच समजावते त्यांना. ऐका रे, आता कोणीच त्याला वैताग नाही देणार. तुम्हाला त्याचा एकटेपणा दूर करायचाच असेल तर त्याच्याशी बोला, त्याला 4 गोष्टी सांगा. तेच तर आम्ही करत होतो. हा, मग आता परत सुरू करा. मित्रा म्हणतोस ना त्याला, मग सांग तुझ्या मित्राला तू कधी जन्माला आलास, त्याच्या आठवणी ताज्या कर. ठीक आहे, ऐका तर. मित्र तेव्हाच 12वी पासून कॉलेजमध्ये पोहोचला होता. नवीन मित्र मिळाले होते. खूप खूप खुश होता तो, एकदम माझ्यासारखाच.
तो रोज नवीन नवीन गोष्टी शिकायचा. तो एकदम मनमिळाऊ असल्यामुळे त्याची लोकप्रियता पण वाढली होती. तो एकदम मस्त चित्र काढतो, त्याचं ड्रॉइंग चांगलं आहे हे संपूर्ण कॉलेजला कळायला वेळ नाही लागली. अरे मुली, अगं मुली तर याच्याकडे स्वतःचे पोर्ट्रेट्स करणार आहे. पोर्ट्रेट्स काय, स्वतःचे असाइनमेंट्स याच्याकडून कम्प्लीट करून घेत. पण त्या मुलींना पटवायचं, त्यांच्या प्रेमात पडायचं, अशा गोष्टीपासून माझ्या मित्राचं मन खूप दूर होतं. तो कोण आहे याची ओळख त्याला हळूहळू होत होती. स्वतःची अशी नवीन ओळख त्याला झाली होती. आणि त्याच्यातच भर म्हणून त्याच्या मित्राने त्याचं नाव कॉलेजच्या जीएस पोस्ट साठी नॉमिनेट केलं. तो खूप कुसला, कारण लिडरशिप क्वालिटी होतीच त्याच्याकडे. फक्त एक संधी पाहिजे होती व ती सोपेपणे त्याला मिळाली होती. त्या संधीचं त्याने चीज केलं. दिवस रात्र कॅम्पेनिंग केलं. पटवून दिला विद्यार्थ्यांना की तोच बनू शकतो कॉलेजचा नवीन जीएस. मग काय, त्याची मेहनत काम आली व तो इलेक्शन जिंकला. कॉलेजच्या पहिल्याच वर्षी जीएस बनणं सोपी गोष्ट नव्हती, मस्करी नव्हती, पण त्याने ती करून दाखवली. मग काय जल्लोष. त्या रात्री जेव्हा तो घरी आला ना, तेव्हा त्याने हातात पेन्सिल घेतली, कलर्स घेतले व त्या वॉटर कलरच्या एका फ्लोने मला तयार केलं. याचा तो आनंद, तो जल्लोष माझ्यात ओतला त्याने. खरंच खरंच जुन्या आठवणी ताज्या केल्यास तू मित्रा. Those were the golden days. म्हणून काही सर्वच आठवणी खुश करणाऱ्या नसतात. काही असतात त्या घट्ट धरून बसणाऱ्या, जळू सारख्या. तुला नक्की म्हणायचंय तरी काय? हे बघ मित्रा, त्याचं तू जास्त ऐकून घेऊ नकोस, उगाच वैताग करेल तो तुला. नाही नाही, म्हणजे कळू दे तरी मला काय म्हणायचंय त्याला. होय, मी सांगणारच. आणि का नाही सांगायचं मी? मला माझं अस्तित्व नाही आहे. हे बघा, आम्ही इथे त्याचा एकटेपणा दूर करण्यासाठी आलो, त्याला दुःखी करायला नाही. हॅलो, ऐक, तुला रंगवताना पण तो दुःखीच होता आणि आज तू म्हणते त्याला दुःखी करू नकोस म्हणून. वा, क्या बात आहे. पण ह्याचा अर्थ असा नाही की मी त्याला दुःख दिलंय. नसेल का दिलेलं, पण माझ्यासारखाच तुला काढताना पण तो दुःखी होता, हेच सत्य आहे. आणि त्या दुःखाची आठवण करून द्यायची तुम्हाला काही एक गरज नाहीये. जरी मी आठवण करून दिली नाही ना, तरी हाच विचार आहे. बघच तू बघशीलच. हे प्लीज प्लीज, मी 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 ना आता खूप कन्फ्यूज होतोय. तुम्ही मला सरळ सरळ सांगाल का काय ते? सांगतो ना आताच. नाही. तू तुझं मन मोकळं केलंस ना, आता मला करून देऊ त्याला आठवण खऱ्या जगाची. हो, मी तयार आहे. गुड, आय एक्सपेक्टेड दिस फ्रॉम यू. तसा पूर्वीपासूनच तू डॅरडेव्हिल रे. काहीतरी नवं डेंजरस करण्याची तुला फार आवड. मग ते कितीही डेंजरस का असे ना, तुला कसली रे परवा. हे बघ हे बघ, तू जर त्या रश पार्टी बद्दल बोलत असेल तर आधीच सांगतो, नको. नको? अरे नको कसं? जर जर ह्याला तुझ्या गोड आठवणी ताज्या करण्याचा अधिकार आहे, तर मला पण तुला तुझ्या काळ्या आठवणीच्या काळोखात परत एकदा नेण्याचा पूर्ण अधिकार आहे. नको म्हटलं ना मी. मेरी जान, ऐकून घ्यावं लागेल.
काही गोष्टींना आम्ही इग्नोर करूच शकत नाही. ऐकशील ना? अगं विचारतेस काय? ऐकून घ्यावाच लागेल. ह्याला व तुम्हा सर्वांना रश पार्टी. नाव ऐकताच अंगावर असा काटा उभा राहतो नाही. जीएस साहेबांचं चांगलं जोमात चाललं होतं. हा इव्हेंट ऑर्गनाईज करा, तो प्रॉब्लेम सोडवा. जीएस म्हणून काम एकदम मस्त करत होता. मग काय मात चढला. आणि चढणार कसा नाही. जीएस साहेबांना लोकस्तुती पुष्प व्हावं लागेल. एकदा तर ह्याला थेट राजकीय पक्षाच्या उच्च अधिकाऱ्याकडून निमंत्रण आलं. झाला. त्या पार्टीच्या युवा समितीचा हा अध्यक्ष झाला. नाही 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 नाही, त्या पार्टीचं नाव रश पार्टी नव्हे. रश पार्टी ती पार्टी होती ज्यात ह्याला जायची गरजच नव्हती. हे बघ, त्या पार्टीत मी मुद्दामून गेलो नव्हतो. मला जबरदस्ती नेलं गेलं होतं. ते काही असो, पण तू गेलास. फक्त तुझा स्टेटस सांभाळण्यासाठी तू त्या पार्टीत गेलास. म्हणे त्या पार्टीत तुझ्या पार्टीची कुठली तरी मोठी डील साईन होणार होती. पण झालं काय रे? त्या डीलच्या नावावर तुझी लाईफच डील करून टाकली त्याने. सिगरेट म्हणून दिलेला फेवर ड्रग्स निघाले. आणि त्याने पार्टीच्या कल्याणासाठी दिलेले पैसे ब्लॅक मनी निघाले. हो ना? अरे हो, आणि सोबत कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट म्हणून कोक होताच की. तो हो, पिण्याचा कोक नव्हे. एवढ्याशा पुडीतला सोन्याच्या किमती एवढा कोक पकडला गेलास. बदनामी झाली याची. कॉलेज सुटलं ते सुटलास, शिवाय घरात तुम्ही हात घेऊन लावला याला. त्याच रात्री ह्याला घेऊन तो इथे आला. आणि इथेच त्या पॅलेट नाईफने माझ्यासारख्या क्रूर पोर्ट्रेटला जन्म दिला त्याने. वाजवा, आता वाजवा ना टाळ्या. अरे चित्रकारा, बोल ना. आता दे तुझे कमेंट्स. आता आला खऱ्या जगात. ते तुझं कॉलेजचं विश्व संपलंय रे आता. माहित आहे मला, संपलंय ते सगळं. सर्व काही संपलं. माझं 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 जीवन म्हणजे नुसता कोरा कॅनव्हास झालाय. रंग असून सुद्धा भरायला मिळत नाही. नको नको म्हणताना सुद्धा तू तुझा हट्ट नाही सोडलास ना. खरंच, अरे मानलं तुला. थोड्याशा काळासाठी का होईल, पण सुखात पेंगणाऱ्या ह्या खोळ्याला तू दाखवून दिलंस की बाबा नाही, तू म्हणजे फक्त यश नाही, अपयशाचा एक घोट पिऊन झालाय तुझा. अरे हॅट्स ऑफ. अरे आणि तुम्ही दोघी अशा गप्प का बसल्या आहात? स्त्रियांना बोलण्यास मनाई आहे असं सांगितलंय का मी?
नाही ना? अगं मग बोला, अगं बोला ना. तुम्ही पण शोधा ना त्या चिंधड्या झालेल्या आठवणींना. आणा अशा डोळ्यासमोर. अगं करा. आय इन्सिस्ट. बरं, कोण आधी बोलेल याच्यावरून कन्फ्युजन आहे का? मग मीच ठरवतो. हा, मग मात्र मला पुरुष प्रधान संस्कृतीत वाढलेला किंवा मेल शॉविनिस्टिक अशी नावे ठेवू नका म्हणजे झालं. नाही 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 नाही, मी तुमच्यावर डोमिनेट नाही करत. हा, फक्त ठरवतोय कोण आधी घालेल माझ्या गळ्यात हार. बस, पुरे झालं आता. किती बोलशील? टोचतात तुझे हे शब्द. हो, आमच्यापैकी कोणी घातली नाही तुझ्या गळ्यात माळ. पण त्यात आमची काय चूक? आम्ही तर फक्त पोर्ट्रेट्स आहोत. तुला जर कोणी खरा दुखाविला असेल ना, तर तो तिने, जिला तू सर्वस्व मानून चालला होतास. हे बघ, मी तिला सर्वस्व वगैरे काही मानलं नव्हतं. हा, पण माझ्या कोरमडलेल्या जीवनात ती परत रंग भरू लागली होती. एवढंच. खरंच रे सोन्या? एवढंच? नाही, म्हणजे तसं नाही. थांब, आज मला बोलू दे. सर्वात जास्त जर कोणत्या पोर्ट्रेट मध्ये दुःखावतलेस ना तू, तर ते माझ्यात आहे. माझ्याहूनही जास्त? हो, तुझ्याहूनही जास्त व प्रखर. तुला रेखाटताना त्याच्या हृदय नावाचा अवयव जोराने का होईना, पण धडधडत होत. पण माझ्या वेळी त्या हृदयाचे जणू तुकडे तुकडे झाले होते. खरंच असं काय घडलं? सांग. घरातून हाकलल्यावर ह्याचं जीवन म्हणजे जणू भटकंतीच झाले होते. कधी मित्राकडे तर कधी हॉस्टेलवर लपून छपून राहायचा तो. पार्टीकडून मिळालेले पैसे किती दिवस चालणार होते तेही संपायला आले होते. आत्महत्येचा विचार खूपदा मनात येऊन गेला त्याच्या. पण काय करणार? आत्महत्या नावाचं एडव्हेंचर करण्यासाठी सुद्धा त्याच्यात हिंमत शिल्लक नव्हती. असाच एके दिवशी नोकरीच्या शोधात असताना त्याला ती भेटली. माझ्यासारखीच दिसायची ती. एका चांगल्या घरातली मुलगी होती. त्याची व तिची ओळख एका इंटरव्ह्यूच्या वेळी झाली. त्याने तिच्यापासून काहीही लपवलं नाही. त्याचा पास माहीत असून सुद्धा का कोण जाणे ती त्याच्यावर विश्वास ठेवू लागली. त्यालाही ते आवडायला लागले. प्रेमात पडायला वेळ नाही लागला त्यांना. प्रेमाच्या नदीत वाहत जाताना अचानक एका दिवशी तिच्या घरच्यांनी बांध घातला. त्याला वाटलं होतं की त्याच्यासाठी आपल्या घरच्यांना सुद्धा सोडणार. पण म्हणतात ना, प्रेमाची नशा फार फार टिकत नाही. बाकी सर्व नायकांसाठी ती पण गेली त्याला सोडून, परत कधीच नाही येण्यासाठी. छायला ही तर टिपिकल लव्ह स्टोरी झाली. अजून संपली नाहीये. त्या रात्री तो घरी आला. बाकीचे नायक ब्रेकअप झाल्यावर बार मध्ये जाऊन स्वतःला विसरेपर्यंत दारू घुसतात. पण तो पेंटब्रश दारूची बाटली असल्यासारखा हातात घेतला व तिचं हुबेहूब चित्र काढलं. मी त्याच्या प्रेमभंगाच्या दुःखातून तयार झालेलं एक चित्र. तू का टाळ्या नाही वाजवल्यास?
की झोप आली माझी बोरिंग प्रेम कहाणी ऐकून? नाही रे मेरी जान, मी ना गोंधळून गेले आहे. विचार करते, मला रंगवताना तू खुश होतास की दुःखी? तू पण माझ्यासारखी खुश वाटते, म्हणजे तो पण खुशच असणार तुला रंगवताना. मला पण आधी तसंच वाटायचं, मी अशी खुश, कारण मला रंगवताना हा खुश असेल. पण आज असं वाटतं की माझ्याकडे पण हा आलेला दुःखानेच. मग सुख घेऊन गेला ही गोष्ट वेगळी, पण खरंच ते सुख मानसिक होतं का? नाही वाटत मला. तुम्हाला एक सांगू का, हा माणूस ना कधी सुखी नव्हताच, फक्त ह्याला करताना सोडला तर. एरवी या माणसाला सुखी राहताच आलं नाही. किंवा त्याला तसं कारणच नाही मिळालं असेल. त्याला खुश राहायचं होतं, पण तो काय करणार जेव्हा सगळ्या दिशातून त्याला दुःखाने हेरून घेतलं? म्हणजे माझ्याकडे सुद्धा हा दुःखानेच. अगं, पण तुला रंगवलं तरी कधी त्याने? त्या रात्री सर्वांना रात्रीच रंगवलंय त्याने. कोणत्या रात्री ते सांग. ज्या रात्री कोठीवर जाम गर्दी झाली होती, कधीच नसतात तसे कस्टमर्स होते त्या रात्री. माझ्यासारखी दिसणारी ती तिथे होती. तिला आवडत नसत ते तोंड रंगून बसायला, पण काय करणार, धंदाच होता तो तिचा. कोठीतल्या सगळ्या बाईंना कस्टमर्स मिळाले होते, फक्त ती राहिली होती. खरं तर त्या रात्री तिला पवित्र व्हायचं होतं. जन्माष्टमी होती व ती कृष्ण देवाला खूप मानायची. पण त्याच रात्री तो तिथे गेला. खरं तर त्याआधी तो कधीच गेला नव्हता. पण दारू, सिगरेट, ड्रग्स या सगळ्या नशाची नशा उतरल्यावर अजून काहीतरी हवंसं वाटलं म्हणून गेला असेल तो कोठीत. आधी तिने मनातून खूप कोसलं त्याला. पण त्या रात्री तिला तिचा कृष्ण भेटण्याचा भास झाला. प्रेमात पडली ती त्याच्या. पण तो फक्त शारीरिक भूक व निराशा भागविण्यासाठी आला होता. त्याच्याकडून तिने मोबदला सुद्धा घेतला नाही. तिला वाटलं तो तिला विसरून जाईल, पण त्या रात्री त्यानं केलेला पाप बहुतेक त्याला सहन नाही झालं. किंवा तिची आठवण म्हणून का होईना, किंवा एका तऱ्हेने त्याने केलेली चुकीची माफी किंवा पश्चाताप म्हणून मला काढलं. त्याच रात्री तो पश्चाताप नव्हता, ती माफी पण नव्हती. ती होती फक्त एक आठवण तिची, जिने एका रात्री का होईना पण मला सुख दिलं. मग ते शारीरिक का होईना. म्हणजे त्या दिवसापासून तुला सुख महत्वाचं वाटायला लागलं तर मग ते शारीरिक का होईना. पण तरी सुद्धा तो दुःखी उरलाच ना. पण काही क्षणासाठी सुख मिळालं ना त्याला. ते सुख मृगजळासारखं होतं. सुखासारखं वाटायचं, पण लगेच नाही सरायचं. असेल ग, म्हणूनच तर मला तुझा हेवा वाटतो. माझा का म्हणून? कारण जरी मी सुखाचे कारण असले ना, तरी तूच त्याच्या खऱ्या प्रेमाची खूण आहे.
तुझ्यासारख्या वाटणाऱ्या मुलीवरच त्याने खरं प्रेम केलं. मी तर फक्त एक आठवण, एका चुकीची. तू तरी चुकीची. मी त्याच्या अपयशाची आठवण झालो. म्हणून म्हणून तर अशी चीड येते स्वतःची. तुम्हा सर्वांना बघून वाटतंय की त्यांनी सगळं सुख माझ्यातच होत. होय, म्हणून राग येतो मला तुझा. वाटतं मीच का. मला पण तसंच वाटतं, मीच का. एक मिनिट. मला वाटतं माझ्यापेक्षा जास्त दुःख तुम्हा सर्वांना झालंय. नाही तर काय सोन्या, तुझं सगळं दुःख उतलंयस तू आमच्यात. आणि ते विसरून जाणं अशक्य आहे. पण एक गोष्ट खरी सांगू का तुम्हाला, तुम्ही ना स्वार्थी म्हणा किंवा अजून काही, तुमच्या ह्या इंट्रोस्पेक्शन सेशनमुळे ना आज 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 मला खूप हलकं वाटू लागलं. असं वाटतंय की मी त्या सर्व जुन्या आठवणीचे रंग एकत्र केले आणि दूर कुठेतरी नेऊन फेकले. मेंदूतील दगदग कशी एकदम शांत झाली आहे. खूप मोकळं वाटतं आज. असं वाटतंय की आत्ताच पाऊस पडून गेलाय आणि त्यात चिंब भिजलोय. आज मीच मला परत पाहिल्याचा भास होतोय. मित्रांनो असं काय केलं तुम्ही सर्वांनी मिळून? केलं तुम्ही काय? मित्रा, आम्ही फक्त तुझा एकटेपणा दूर करायला आलो होतो. पण करता अवघात बाहेर आलं सगळं. तुझी दया आली आम्हाला सोन्या. म्हणूनच तुला त्रास करत असलेल्या आठवणींना आम्ही वाट करून दिली मेरी जान. खरंच खूप बरं वाटतंय आज मला. हे सकाळ झाली आहे, आम्हाला गेलं पाहिजे. अरे पण आत्ताच तर तुम्ही सगळे आलात. पण आमच्यात रुजलेल्या आठवणी तर संपल्या. आता तू नवीन आठवणी करायच्या सोन्या. तो बघ, एक कोरा कॅनव्हास पडलाय. एका नवीन मेमरीची वाट बघतोय. जातोय ना मेरी जान. हो. अरे एक सांगायचं विसरूनच गेलो. परत आपापल्या फ्रेम मध्ये बंदिस्त झाला. नेव्हर माइंड. मला माहिती आहे तुम्ही मला ऐकताय. काय सांगायचं होतं माहितीये का? तुम्ही ना आज कमालच केली. अरे वाटलं नव्हतं मला की फ्रेम मध्ये तशाच दिसणाऱ्या चित्रांना पण जीव असतो. वाटलं नव्हतं मला की माझ्याच कलाकृती, माझाच एकटेपण दूर करता करता मलाच नवा मी भेटवणार. सरियल झालेल्या या चित्रकाराला रिअलिटीच्या फ्रेम मध्ये टाकलं तुम्ही सर्वांनी. अरे चुका तर सर्वांकडूनच घडतात. अपयशही सगळ्यांनाच येतं. प्रत्येकाचं हृदय कधी ना कधी प्रेमात पडतच. पण ते तर आपलं भूत असतं. हा कॅनव्हास म्हणजे भविष्य आहे. आणि हा ब्रश त्या भविष्याला रंगवण्याचे एक माध्यम. कॅनव्हास नावाचा आरसा सापडला आणि त्याच्यात मी मलाच उतारला. अंतरंगाचे घेऊन रंग मी आज मलाच पाहिला.
थँक्स मित्रांनो, म्हणजे मित्रांनो थँक्स. एकांकिकेत भाग घेणारे कलाकार होते. चित्रे कलानंद बांबोळकर, चित्र 2 प्रसन्न कामत, चित्र 3 प्रज्ञा कामत, चित्र 4 खुशबू कवळेकर व माणूस अमोल बुडकुले. अंतरूज व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करत होते मेमरी.